हे घरापासून लांब आहे जरा. हां अरे गाडी येते ह्याच्यावरती काय म्हणते त्या झाडात त्या देवाचं आहे. आम्ही कॅन्सर शाळेत शिकले. हां ऐकत नाही त्यावर हां हे बघ तू बोंडा बिंडा म्हणतात इथे तिथे इथूनच नाही तर ती जांभळा इथे ही नाही ते अंगावर आजकालच्या तिथे ती चांगली इथे पण मोठी होती पण आता काय नाही तिथे गहू लागले मरणाचे धरले. सगळे काजी वर धुरी वाढी त्याच्यावर धुरी म्हणजे ही बघ शाळा आमच्या इकडे. खाली बघत चल. हे आमचं मंदिर आलं. हे बघ